गोवा मराठी अकादमीन सत्तरीत पयले तालुका पावंड्यावयले मराठी संमेलनाचे आयोजन केले। आयतारा संमेलनाचे उक्तावण जाले। आरडेक्स गोवा खातीर सत्तरीच्यान निलेश परवार। राज्य पातळीवरचे मराठी महामेळावे आतापर्यंत 2 संपन्न झालेले आहेत सर्वच उपस्थितीमध्ये। एक उत्तर गोमंतकात आणि दुसरा दक्षिण गोमंतकात। उत्तर गोमंतकातला मोर्जीला कार्यक्रम झाला, दक्षिण गोमंतकातला केप्याला कार्यक्रम झाला। या 2 मोठ्या कार्यक्रमानंतर युवा महोत्सव तरुण पिढीची नाळ जोडण्यासाठी, तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी युवा मंच स्थापन करण्यात आला। त्यांचे कार्यक्रम, त्यांच्यातली सर्जनता तिला वाव मिळावा म्हणून त्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आला। आणि एक मोठा कार्यक्रम गोमंतकामध्ये जो घेण्यात आला त्याचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना गोमंतकात येऊन 350 वर्ष झालेली आहेत। याचा बऱ्याच जणांना आम्हाला विसर पडलेला आहे। गोमंतक गोवा मराठी अकादमीने ह्याचं भान ठेवलं आणि गोमंतकामध्ये शिवाजी महाराजांचे कर्तृत्व दाखवलं, जो पराक्रम केला, ज्यामुळे आपली मंदिरं आणि आपण सुरक्षित राहू शकलो, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता गोमंतकातर्फे व्यक्त करण्यासाठी गोमंत गाथा नावाचा एक कार्यक्रम साखळीच्या रवींद्र भवनामध्ये घेण्यात आला। गोवा मराठी अकादमीचं या वर्षीचं पहिलं तालुका संमेलन सत्तरी तालुक्यामध्ये नगर गावामध्ये होत आहे। त्याचा मला खूप आनंद होतो। अनेकदा आपण इतिहास विसरत असतो। या गोमंतकाला शिक्षण, कला, समाज, धर्म, अध्यात्म, संस्कृती या सगळ्या विषयामध्ये मुळातलं काम सत्तरी तालुक्यातील काही व्यक्तींनी केलेलं आहे। आणि खऱ्या अर्थानं गोमंतकाची भारतीय संस्कृती, तिचं संरक्षण आणि संवर्धन करण्याचं काम सत्तरी तालुक्याने केलंय। गोमंतकामध्ये उत्तम अशा प्रकारचं वक्तृत्व लाभलेलं आणि उत्तम अशा प्रकारचे शिक्षक हे आज या ठिकाणी आहेत। अनेकदा आपल्या जवळची मोठी, इथं आपल्यामध्ये नारायणबुवा बर्वे, हरिभक्तपरायण नारायणबुवा बर्वे बसलेले आहेत। गोमंतकामध्ये कीर्तन रुजवून ते नव्या पिढीपर्यंत, आपले शिष्य आणि प्रशिष्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे। अनेक जणांना गोव्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये काय उलटपलट झाले त्याच्यामध्ये सत्तरीच्या लेखकांनी काय भर घातलेली माहिती नाही गोव्यातल्या लोकांना। मी आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की या ठिकाणी डॉक्टर अनुजा जोशी ज्या आहे त्या सध्या कविता क्षेत्रामध्ये गोवा नव्हे संपूर्ण गोवा आणि महाराष्ट्रामध्ये, ज्याला आपण म्हणू की पहिले 2-3 जर लेखकांनी कवी जर काढले तर त्याच्यामध्ये केवढे पुरस्कार मिळालेले आहेत। दुर्दैव असं की आपल्याला आपल्याच लोकांची जाणीव नसते। बोलायची संधी मिळते हा माझ्यासाठी सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण। आणि त्या आनंदात आणि भर पडली आहे। कदाचित ज्याला आपण दुग्ध शर्करा योग म्हणतो तो असा आहे की या मी इथे बोलत असताना ज्याने मला मराठी शिकवली, ज्याने मला मराठीमध्ये घडवलं, ते माझे दळवी सर या समोर प्रेक्षकांमध्ये बसले। मित्रांनो, मग अशी सामंत सर ज्या तळमळीनं बोलत होते, मला वाटतं ती तळमळ आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये जागृत होण्याची गरज आहे।